का ना प्लेन कुठे आहे? प्लेन नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगची सुरुवात मी करते वीज या एअरपोर्ट वरून. तर आम्ही एका डेस्टिनेशनला चाललोय. ते डेस्टिनेशन माझ्यासाठी एकदम ड्रीम डेस्टिनेशन आहे. फार दिवसापासून मला तिथे जाण्याची इच्छा होती. फायनली आता आम्ही चाललो आहोत. तर आम्ही कुठे चाललो आहोत ते बघण्यासाठी हा ब्लॉग प्लीज शेवटपर्यंत बघा. आणि ह्या ब्लॉग मध्ये आम्हाला आमच्या म्हणजे आमच्या जी सिटी आहे त्या सिटीपासून तर त्या सिटीला जायला किती पैसे लागले, किती रुपीज लागले आणि कशी जर्नी होती का आणि कशा प्रकारे आम्ही ही फ्लाईट शोधली हे सर्व मी तुम्हाला इथे सांगेल. प्लस लहान बाळ जर तुमच्या सोबत असेल तर लहान बाळाला घेऊन तुम्ही प्रवास कसा करायला पाहिजे, तुम्ही कुठली कुठली काळजी घ्यायला पाहिजे. जर त्याचा पहिला विमानाचा प्रवास असेल तर हा व्हिडिओ नक्की तुम्हाला हेल्पफुल ठरेल. प्लीज हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुमच्यासाठी सरप्राईज आहे, आम्ही कुठे चालले आहोत ते आणि आम्हाला किती रुपीज लागले आहेत ते आणि बाळाची काळजी घेऊन आपण कसं विमानात प्रवास करायला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी मी याच्यात कव्हर करणार आहे. तर चला मग आपण करूया व्लॉगला सुरुवात. कुठे चाललं तू? कुठे चाललं तू? प्लेन मध्ये? का ना चला. हा मी देते. कम हियर. कम. आपण जर लहान मुलासोबत ट्रॅव्हल करत असू तर त्या ट्रॅव्हल फ्रेंडली फूड आपल्यासोबत असायला पाहिजे. जसे की आता कानाच्या हातामध्ये आहे स्टिक तुम्हाला दिसेल. तर जर्मनीमध्ये लहान मुलांचं फूड मिळतं. महिन्यानुसार त्याच्यावर लिहिलेलं असतं की ह्या महिन्याच्या बाळासाठी हे फूड म्हणून. आणि त्याच्यावर शुगर फ्री, सॉल्ट फ्री वाले पण असतात. तर तसंच आम्ही घेऊन फिरत असतो. त्याच्यानंतर फ्लाईट बुक करताना त्याचा जो झोपायचा टायमिंग आहे त्यानुसार आपण बुक जर केली तर बाळ हे फ्लाईटमध्ये झोपून जातं. प्लस जर बाळांना टेक ऑफ आणि लँडिंगच्या वेळेस कानात दुखतं, आपल्यालाही दुखतं पण त्यांना जरा जास्त दुखतं. तर अशा वेळी त्यांना सक करण्यासाठी लॉलीपॉप किंवा काहीतरी चघळण्यासाठी बार वगैरे असं घेतलं तर त्यांना त्रास नाही होत, कमी होतं म्हणजे, आणि ते रडत नाही. तरी ह्या गोष्टींनी खरंच सांगते, खरंच खूप मदत होते. आणि जर बाळ 2 वर्षा आतील असेल तर आणि फिडिंगवर असेल तर मग आईचं दूध जरी त्याने प्यायलं लँडिंग आणि टेक ऑफला तरीही चालतं. तर जर तुमची इंटरनॅशनल फ्लाईट असेल तर 2 वर्षाखालील मुलांसाठी बॅसिनेट पण येतं. ते मिळालं तर खूप छान, कारण बाळ त्याच्यात आरामात झोपू शकतं. तर अशा छान छान टिप्स आपण जर फॉलो केल्या तर जर्नी नक्कीच थोडी सोपी होईल. प्लस आपण लहान मुलांसाठी जे टॉईज किंवा बुक्स किंवा मित्र पेन्सिल वगैरे पण कॅरी करते, म्हणजे तो ड्रॉ करत असतो. तर त्यांना बिझी ठेवण्यासाठी अशा काही ॲक्टिव्हिटी आपण कॅरी केला तर त्यामुळे आपली जर्नी खूप सोपी होते. का ना प्लेन कुठे आहे? प्लेन
तर आता आम्ही येऊन पोहोचलो आहोत स्पेनला. ये आमची खूप मोस्ट अवेटेड ट्रिप होती. आम्ही आता आलोय. तर आता याच्या पुढे स्पेनचे व्लॉग्स येतील, तर ते तुम्ही प्लीज बघत राहा. बाय बाय. तर आम्ही गिरोनाला उतरलो होतो स्पेनमध्ये आणि गिरोनाच्या आयबीस हॉटेलमध्ये आम्ही आता थांबलोय. तर त्याची मी एक तुम्हाला टूर देते. तर हे असं एंट्रन्स केल्यानंतरच इकडे वॉशरूम आहे. इकडे असा एक त्यांनी मिरर दिलाय. छोटच आहे रूम, असं खूप मोठा असा नाही, पण ठीक आहे, इनफ आहे आमच्या तिघांसाठी. एकच रात्र काढायची, नंतर आम्हाला बार्सिलोनाला जायचंय. आणि हा बेड इकडे लहान मुलांसाठी झोपायला आणि एक छोटा टीव्ही दिलाय. आणि आपण वॉशरूम वगैरे इथे हे हिटर्स वगैरे जे आपल्याला आता लागणार नाही. आणि इथे एक शॉवर साठी आणि एक नॉर्मल असं वॉशरूम. आणि ह्या हॉटेलचे आम्हाला लागले आहे 69 युरो.